कर्क राशी, कामधंद्याच्या दृष्टीनं हा महिना खूप चांगला जाणार आहे. तुम्ही केलेल्या कार्याचं कौतुकसुद्धा होईल. तुम्ही जर लेखन करत असाल तर त्याला प्रसिद्धीसुद्धा मिळेल. तुमच्याकडनं सुद्धा चांगल्या पुस्तकांचं वाचन होईल किंवा एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही जाऊन सहभाग घ्याल. काही महत्त्वाच्या कामांनिमित्त प्रवासाच्या योजना आखाल आणि काही वेळा मनात नसताना सुद्धा प्रवास करावा लागेल. नको असलेली माणसं भेटतील. कधी नातेवाईकांमुळे थोडासा त्राससुद्धा होण्याची शक्यता आहे. घरातल्या लहान मुलांचा हट्टीपणा वाढेल आणि त्याच्यासाठी थोडासा खर्च पण होईल. भावंडांचं सहकार्य जेवढ्याला तेवढं मिळेल. तुमच्या हातून मात्र काही धार्मिक कार्यसुद्धा होण्यासारखी आहेत. या महिन्यात म्हणजे कर्क राशीला गणपतीची उपासना फलदायक होते आणि या महिन्यात गणेश जयंती आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं तुम्ही 13 तारीखला जी गणेश जयंती आहे त्या दिवशी गणपतीची नक्की उपासना करा, त्याचं फळ मिळेल.